जल्दी बढ़िया बोले बस रहा तुम्हें गाड़ी अरे बस दो अरे ऑडियो के ना तो भूल पण गुच्छा काही ठप कर दिला तो पक्ष पक्ष काही अरे आओ बस आले एवढं काय अरे एवढं चांगले जर मीटिंग मध्ये बाहेर बसले बस नाही ठीक आहे एवढं डोक्यात थोडी खाल्ला मी बडी बडी ने टाकतो आपण मेरी बात भाई है ना आपले छोटे मेरी माना करो आप केवल बंद बंद कर अरे कोई ये थोड़ी है वीरता ये भी है अंदर मेरी बात मानो चलो ले जा बेटा जा बोला चल ए बेटा गाड़ी रुकान नहीं चल बोल जाओ जाओ डॉक्टर प्लीज मेरी कसम है वो तो मैड है वो काय झालं काल आम्ही विरोधात बोललो होतो आमचं असं म्हणणं आहे की आता पक्षांनी हे जे पॅराशूटवर जे येतात पॅराशूट घालून जो उमेदवार येतात आम्ही त्याच्या विरोधात त्याची रिएक्शन आज आहे काही कारण नव्हता जो माणूस बघा या माणसाने 2019 तिकीट मागितली ओके मागण्याचा अधिकार आहे 2024 परत तिकीट मागते बिलकुल मागा अधिकार आहे पण या 5 वर्षात जो माणूस पक्षासाठी काय केलं किती आंदोलन केले किती मीटिंग अटेंड केली या प्रश्नावर आम्ही काल चर्चा केली होती तर आम्ही म्हटलं होतं की या पॅराशूटवाला जो पॅराशूट घालून जो उमेदवार येतात ते आम्हाला दाखव आता जो पॅराशूट घालून आलेला असेल तो उमेदवार आमच्या विरोधात आज घाबरला मी काँग्रेसचा सिपाही आहे माझं म्हणणं आहे की काँग्रेसच्या एखादी इमानदार कार्यकर्त्याला तिकीट द्या मी मोठा समाजचा आहे मी खूप पैसा वाला आहे मी 25 करोड खर्च करू शकतो अशा माणसाला तिकीट देऊ नका गरीब असेल निवडून येऊ शकते त्याला तिकीट द्या तो काल या विषयावर चर्चा झाली तो या माणसाला का चीड आली मला माहिती जाऊ द्या समोरच्या व्यक्ती कोण आहे सोना जो कोणी असेल पॅराशूट घालून आमचे नेते राहुलजी गांधी यांचा स्पष्ट म्हणणं आहे की काँग्रेसमध्ये अशी अनेक तक्रार त्यांच्यापर्यंत गेलेली आहे की या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस अनेक असे उमेदवार जे पॅराशूट घालतात आणि टपकनी उमेदवार म्हणून टपकतात तर असं पॅराशूट घालणारे लोक आम्हाला नाही पाहिजे त्याचा आमचा खुल्ला विरोध आहे आम्ही खुल्ला विरोध करणार पक्षसृष्टीला विनंती करणार आम्ही त्यांना विनंती करणार बरं तुम्ही ज्या लोकांनी मागच्या 5 वर्षाआधी तिकीट मागितलं होतं ना मग या 5 वर्षात काय केलं किती पक्षासाठी पक्ष बांधणी केली पक्षासाठी आंदोलन केले अरे जो माणूस पक्षाच्या मीटिंगमध्ये येत नाही पक्षाच्या आंदोलनमध्ये येत नाही मदन भाई आज काय झालं नेमकं काहीच ते झालं काहीच ते झालेलं आहे मला तो काही माहित नाही काय झालं मग ते धावत गेले गाडी तू काही आणायला गेले काय जाऊ द्या ना हो काय कोणी आणत हे तो आम्ही राजपूतपुरे वालो आहे हे अशा आल्या आणले आणि गेलेले खूप पाहिलेले आम्ही एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट